एव्हरीवन. आय एम डॉक्टर कृतिका अगरवाल. मी आहे फिजिशियन अँड डायबिटॉलॉजिस्ट. इथे हडपसरमध्ये युनियन क्लिनिक इथे माझी प्रॅक्टिस आहे आणि मी प्रॅक्टिस करते मागच्या 12 to 13 इयर्स पासून. तर आज आपला विषय आहे खोकला. हा बाळांमध्ये आणि मोठ्यांमध्ये किती कष्टदायक असतं किंवा आपल्याला काय करायला लागतं. म्हणजे घरी जर बाळांना खोकला सुरू झालं तर आपण होम रेमेडीज काय करू शकते, डॉक्टरांकडे कधी जायचं किंवा एमर्जन्सी कधी आहे, हे आपल्याला कशी माहिती, म्हणजे ही याच्याबद्दल आज आपण बोलूया. तर मेनली आता हे जे रेनी सीझन सुरू झाले, पावसाचे दिवस आले, तर याच्यामध्ये खोकला आणि विझिंग म्हणजे कफिंग आणि विझिंग हे खूप कॉमन असते मुलांमध्ये. स्कूलमध्ये जातात, शाळांमध्ये जातात, ते एकमेकांशी ते ट्रान्सफर होतात, ते इन्फेक्शन्स वगैरे. तर हे खोकला जे आहे हे खूप कॉमन आहे या पावसाच्या दिवसमध्ये. पण एक मी सांगू शकते तुम्हाला की हे जे खोकला असतं हे कधी कधी इट इज ऍक्च्युअली अ प्रोटेक्टिव्ह रिफ्लेक्स बाय नेचर. म्हणजे आपण खाता खाता काहीतरी आपल्या रेस्पिरेटरी श्वासाच्या नळीमध्ये जर काही पार्टिकल गेलं किंवा काहीतरी फॉरेन बॉडी आली आहे, घसात अडकली आहे, तर ऍज अ रिफ्लेक्स, ऍज अ प्रोटेक्टिव्ह मेकॅनिझम आपण खोकला करतं की हे बाहेर पडण्यासाठी. तर ऍक्च्युअली इट इज अ प्रोटेक्टिव्ह मेकॅनिझम. तर खोकला हे चांगलं असतं. जर आपण आपलं सेन्सेशन खोकलाचं नसेल तर आपण कधीही आपल्याला रेस्पिरेटरी इन्फेक्शन खूप होऊ शकते आणि चोकिंग होऊ शकते, हे सगळं होऊ शकतं. दुसरं असतं विझिंग. तर विझिंग हे जे आहे हे वेगळं प्रकारचं खोकला आहे. म्हणजे हे हाय पिच्ड असतं, हे हार्श असते, विस्लिंग साऊंड सारखं असतं आणि याच्यामध्ये श्वास घेणं हे मुलांना थोडस अवघड लागतात याच्यामध्ये. तर ते साऊंड व्हीजिंगचं कसं असतं, विस्लिंग साऊंड. म्हणजे आपल्या श्वासाच्या नळी जर छोटी झाली असेल तर श्वास घेताना ते विझलिंग साऊंड येतात. तर हे काहीतरी अडकले, समजा काही दाणं अडकले, शिंगदाणं अडकले किंवा काहीतरी फॉरेन बॉडी कॉइन वगैरे अडकले, तर ते व्हीजिंग होतात, कारण ते विस्लिंग साऊंड सारखं असतं. ही जी विस्लिंग साऊंड आहे हे दुसऱ्यांना पण ऐकू शकते, म्हणजे एवढं जास्त असू शकते, नाहीतर आपल्याला फक्त आम्ही चेकअप केलं की त्याच्यामध्ये माहिती पडतं की बाळांना व्हीजिंग होते का. तर मोस्ट केसेस मध्ये आपण घरातच हे खोकला आणि व्हीजिंग मॅनेज करू शकतात. पण हे आपल्याला माहिती पाहिजे की आपल्याला कधी हॉस्पिटलमध्ये जायचंय, डॉक्टरांची सल्ला घ्यायची आहे किंवा इमर्जन्सी कधी आहे, हे आपल्याला ऍक्च्युली माहिती पाहिजे. तर काही काही बाळांना असं एवढं खोकला येऊ शकते, एवढं व्हीजिंग होऊ शकते की ते रेस्पिरेटरी डिस्ट्रेस मध्ये जातात आणि मग ते जर वेळ गेलं की ते स्टॉप ब्रीदिंग आणि मग हे लाईफ थ्रेटनिंग सिच्युएशन असू शकते. हे तर इफ योर चाइल्ड स्टार्ट्स कफिंग अँड सिक पण वाटते, म्हणजे बाळ असं तोंड बघून असं वाटतंय की व्यवस्थित नाहीये, ताप पण आहे, जेवण पण व्यवस्थित करत नाहीये, झोपतच आहे, तर हे मोस्टली व्हायरल इन्फेक्शन मुळे खोकला होऊ शकते. कारण याच्यामध्ये दुसरे सायन्स पण आहे, ताप पण आहे, नाक पण वाहते, जेवण पण करत नाहीये आणि खोकला पण आहे, तर हे मोस्टली व्हायरल इन्फेक्शन होऊ शकते, त्याच्यामुळे हे खोकला आहे किंवा विझिंग आहे. दुसरं कॉमन कॉज होऊ शकते ऍलर्जीज, म्हणजे वातावरण चेंज झाले, इन्फेक्शन तर नाहीये, सकाळी उठल्या उठल्यावर खूप सारे स्नीजिंग होतात, खूप सारे शिंका येतात, खोकला येतात, तर हे ऍलर्जिक मुळे पण होऊ शकते. हे तिसरं पोलन ग्रेन ॲलर्जी, हे फीवर म्हणजे जेव्हा ग्रास वगैरेचं एरिया असतं त्याच्यामध्ये ते कापतात, ग्रास आणि गवत वगैरे कापतात, तेव्हा जे लोकांना त्रास होतात ॲलर्जीमुळे, त्याच्यामुळे पण खोकला येऊ शकते. तर हे सगळं अस्थमा, ज्या बाळांना किंवा पेरेंट्सला पण अस्थमा होतं, म्हणजे आहे पेरेंट्स मध्ये, तर इट कॅन बी जेनेटिकली ट्रान्सफर्ड टू देअर चिल्ड्रन ऑल्सो. तो अस्थमा इज ऑल्सो वन ऑफ द कॉज फॉर कफिंग अँड स्नीजिंग. डस्ट माइट्स, पेट डॅन्डर, आता तर खूप लोकांच्या घरामध्ये एक पेट पण असतात, म्हणजे एक कॅट होऊ शकते, डॉग होऊ शकते, मग त्यांच्या हेअर शेडिंग सीझन पण असतात.
तर हे जेव्हा एन्व्हायरमेंट मध्ये असतात आणि ते आम्ही इनहेल करतात किंवा बाळ इनहेल करतात, त्याच्यामुळे पण हे खोकला होऊ शकते जर ते ॲलर्जिक असेल. मग आलं एन्व्हायरमेंटल फॅक्टर्स, म्हणजे स्मोकचा एक्सपोजर. इट कॅन इरिटेट द चाइल्ड्स रेस्पिरेटरी ट्रॅक्ट, विच कॅन कॉज फ्रीक्वेंट कफिंग. नाव चोकिंग इज अनदर इम्पॉर्टंट कॉज, की सगळ्यांना माहिती पाहिजे हे. हे म्हणजे काय झालं, हे जे छोटे बाळ असते खेळताना वगैरे ते इनहेल अ स्मॉल ऑब्जेक्ट ऑर अ पीस ऑफ फूड अँड दॅट रिक्वायर्स इमिजिएट अटेन्शन. कारण ते आतमध्ये जाऊन कुठेही अडकू शकतं. बाळ मग व्यवस्थित श्वास घेऊ शकत नाही आणि इट कॅन बिकम अ लाईफ थ्रेटनिंग प्रॉब्लेम. लेस कॉमन कॉजेस, हे तर झालं खूप कॉमन आहे. म्हणजे काय काय, व्हायरल इन्फेक्शन, सीझनल इन्फेक्शन्स, अस्थमा, ॲलर्जीज, डस्ट आणि मग पेट डॅन्डर, हे सगळं झालं खूप कॉमन कॉजेस फॉर कफिंग अँड विझिंग. कधी कधी काहीतरी बॅक्टेरियल इन्फेक्शन पण होऊ शकतात, म्हणजे त्याला आपण वुपिंग कफ म्हणतात. मग तर त्याच्यामध्ये बॅक्टेरियल इन्फेक्शन कॅन बी अ कॉज. समटाइम्स इट कॅन बी अ गॅस्ट्रोइसोफेगियल रिफ्लक्स ऑल्सो, म्हणजे पोटाचे आपले पदार्थ किंवा ऍसिड किंवा गॅसेस हे थोडंसं रिफ्लक्स होतात, म्हणजे वरपर्यंत येतं आणि घसाला इरिटेट करतात. त्याच्यामुळे पण खोकला येऊ शकते. तर कधी कधी आपल्याला हे पण बघायला लागतात की बाळांना खूप ऍसिडिटी तर होत नाहीये का, किंवा जेनेटिकली काय प्रॉब्लेम तर नाहीये का, की ते स्पिंटर वीक आहे का, किंवा का रिफ्लेक्स होते, किंवा ओव्हर इटिंग मुळे पण रिफ्लेक्स होऊ शकते. तर हे सगळं आपल्याला लक्ष द्यायला लागतं. नाव वेन टू सीक इमिजिएट अटेन्शन. तर इमिडिएट अटेन्शन कधी, जेव्हा एवढं खोकला येते की आपल्या घरातले तुम्ही सगळे मेजर्स केले, की थोडं गरम पाणी दिलं, वाफ दिली, थोडा सुदिंग म्हणजे थोडासा मसाज दिला, तरी पण काही होत नसेल, किंवा तुमच्या डॉक्टरांनी तुम्हाला SOS काही मेडिसिन सांगितली आहे की कधीही जास्त खोकला आले किंवा विझिंग सारखं आलं की हे औषध द्या किंवा नेब्युलायझेशन द्या, हे केल्यानंतर पण ते काही थांबत नसेल किंवा विझिंग वाढतच असेल आणि असं वाटतंय की बाळांना श्वास घ्यायला खूप त्रास होते, की तुम्हाला ते त्यांना डॉक्टरांकडे घेऊन जायला पाहिजे हॉस्पिटलमध्ये. नाव व्हेन दे आर नॉट क्राईंग, देअर ब्रीदिंग इज नॉइझी. म्हणजे जेव्हा, आणि जर खूपच त्यांना त्रास होत असेल तर त्यांचे स्किन जे आहे ते कलर चेंज होतात, म्हणजे ते थोडं ब्लू सारखं दिसायला लागणार, हात आणि तोंड, लिप्स वगैरे थोडं, त्यांचं तोंड थोडं पेल दिसायला लागणार. म्हणजे हे सगळं आणखीन एक सिम्पटम्स आहे. तर स्पेशली इफ दे गेट फीवर, इट इज क्वाईट हाय. दे रेफ्यूज टू, ते खायला म्हणजे काही खायला दिलं की खात नाहीये, प्यायला दिलं पाणी वगैरे तर पित नाहीये. तर निमोनिया हे एक लक्षण, हे याचं पण लक्षण होऊ शकते, की खूपच म्हणजे बाळ उठू शकत नाही बेडवरून, काही खात नाहीये, काही पित नाहीये, ऍक्टिव्ह नाहीये अजिबात, ऍपेटाईट लॉस आहे. तर वन ऑफ द सिम्पटम्स, हे सगळं याचे निमोनियाचे लक्षण पण होऊ शकते. ऍस्पिरेशन, अ क्रॉनिक डिफिकल्टी in swallowing that causes food or liquid to be inhaled into the lungs. Reflux जे आपण बोलले आता, GERD, where stomach acid can come up and can cause irritation of the throat. बाळ जर खायला प्यायला तयार नसेल तर डिहायड्रेशन होऊ शकते, मग त्यांची आणखीन तब्येत खराब होऊ शकते. एमर्जन्सी विजिंग ट्रिगर्स कॅन, इफ इट इज ट्रिगर्ड एमर्जन्सी, तर seek emergency care, especially if your child suddenly starts wheezing after a bee sting. म्हणजे एक बीनी चावले. टेक अ न्यू, इफ some child has tried a new medication or eating an allergic food, as this could be a serious reaction. तुम्ही जर तुमच्या डॉक्टरांकडे गेले आणि बाळांना असं खूप त्रास होत असेल, तर डॉक्टर कधी कधी तुम्हाला सांगू शकते की छातीचे एक्सरे करा. त्याच्यामध्ये माहिती पडतं की निमोनिया तर नाहीये का, किंवा आणखीन एक डिझीज असतं ब्रॉन्किओलायटिस, म्हणजे निमोनिया पण नाहीये आणि अपर रेस्पिरेटरी इन्फेक्शन पण नाहीये, पण जे छोटे छोटे आपलं रेस्पिरेटरी ट्री आहे, श्वासाची नळी आहे, त्याच्यामध्ये काही इन्फ्लमेशन होते का, की त्याच्यामध्ये काय एलर्जिक रिॲक्शन होते का, की त्याच्यामध्ये काय इन्फेक्शन बसले का, तर त्याच्यामुळे पण हे विझिंग होऊ शकते. तर एक्सरे मध्ये निमोनिया पॅच वगैरे हे सगळं कळतात.
Secondly, sometimes the doctor can say की do some regular blood test like some CBC, CRP. त्याच्यामध्ये पण माहिती पडतात की कशामुळे खोकला आणि विझिंग होते. कधी कधी जर खूप 2-3 वेळ्यानंतर पण ते खोकलाचं काही समाधान भेटत नसेल, तर कधी डॉक्टर तुम्हाला एंडोस्कोपी पण सांगू शकते की काही गॅस्ट्रोइसोफेगल रिफ्लक्समुळे तर एवढं खोकला नाहीये का, ते बघण्यासाठी. तर हे सगळं गोष्टी असतात की व्हायरल इन्फेक्शन, बॅक्टेरियल इन्फेक्शन, ॲलर्जीज, ॲस्थमा, हे फीवर, ब्रॉन्किओलायटिस अँड GERD हे सगळं कारणामुळे कफिंग आणि विझिंग होऊ शकतात. मेन आपल्याला जे माहिती पाहिजे की आपण जर होम रेमेडी मध्ये आपण काय काय करू शकतात. जर बाळ खूपच असं खोकला करत असेल तर थोडंसं गरम पाणी द्या प्यायला, काहीतरी सुदनिंग एजंट द्या, थोडं स्टीमिंग करा, छातीला थोडंसं शेका, किंवा फीवर वगैरे असेल तर फीवर रिड्युसिंग मेडिसिन द्या, खोकल्याचं औषध असेल तर ते द्या. थोडंसं हिस्ट्री बघा की काहीतरी खेळताना त्यांनी तोंडात तर घातलं नाहीये का, चोकिंग तर होत नाहीये का, स्किन बघायचे किंवा ते निळं तर पडत नाहीये का, हे सगळं गोष्टी लक्षात ठेवून मग आपण फर्स्ट एड पण केलं, त्याच्यानंतर पण काही बरं नसेल की डॉक्टरांकडे जायची वेळ आलीये, म्हणजे असंच समजायचं. तर हे सगळं आहे आपलं कफिंग अँड विझिंग इन चिल्ड्रन. आणि कफिंग मध्ये कधी कधी खूप कफ पडू शकते, नाहीतर हे ड्राय खोकला पण होऊ शकते. तर मोस्टली खोकलाचं असं पण आहे की जर हे ॲलर्जिक कॉफ असेल तर मोस्टली इट इज ड्राय. तर आणि हा टाइप ऑफ खोकला ते रात्री किंवा अर्ली मॉर्निंग हे जास्त होतात. आणि हे इन्फेक्शनमुळे जर असेल, म्हणजे व्हायरल इन्फेक्शन किंवा बॅक्टेरियल इन्फेक्शन, तर त्याच्यामध्ये खूप कफ पडतात. तर मदर फादर और किंवा पेरेंट्स ते सांगतात खूप कफ पण पडते, तर इट इज मोस्टली ड्यू टू सम इन्फेक्शन. तर खोकलाचे औषध पण वेगवेगळं असतात. वेट कॉफ साठी वेगळं औषध असतात, ड्राय कॉफ साठी वेगळं असतात. म्हणजे असं नाहीये की एक प्रकारचं कॉफ सिरप सगळ्यांसाठी चालू शकते, तर ते पण आपण लक्षात ठेवायचं. तर मोस्टली द टेक होम मेसेजेस आर, जर आपल्याकडे काहीतरी होम रेमेडीज पाहिजे, थोडंसं बाळांना पण बघायला पाहिजे की खूपच त्रास होते का, निळं पडतंय का त्यांचं अंग, की खात पीत नाहीये का, किंवा श्वास घ्यायला खूपच त्रास होत असेल तर डॉक्टरांकडे जायचं. नाहीतर युजली यू कॅन डू सम होम रेमेडीज, गिव्ह हिम सम पॅरासिटामॉल, गिव्ह हिम सम कॉफ सिरप. इफ स्टिल नॉट ओके, टेक हिम टू द डॉक्टर. तर हे सगळं आपण लक्ष देऊन मग आपण पुढे चालू शकतो. आणखीन एक गोष्ट मला सांगायची आहे, आता जे पावसाचे दिवस झाले आणि हे इन्फेक्शन, व्हायरल इन्फेक्शन खूप वाढते, तर आपल्याला फ्लू वॅक्सिन आपण आपल्या बाळांना निमोनिया किंवा ब्रॉन्किओलायटिस, ब्रॉन्कायटिस त्याच्यामध्ये आपण प्रोटेक्ट करण्यासाठी आपण त्यांना फ्लू वॅक्सिन पण देऊ शकतात. फ्लू वॅक्सिन म्हणजे इन्फ्लुएन्झा वॅक्सिन किंवा याला आपण स्वाईन फ्लू वॅक्सिन पण म्हणतात. तर हे आपल्याला कमीत कमी 70 to 80% प्रोटेक्शन देऊ शकते. तर हे सगळं आपण करायचं, त्यांना लक्ष द्यायचं. थँक यू.